जबरदस्त टेक्स्चर खूप छान आलंय, मस्त असे मऊ लुसलुशीत झाले आणि मेन म्हणजे हा पाक आतपर्यंत मुरला गेलाय गुलाबजामचा, बघू शकता। नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी मधुराज रेसिपी चॅनल सबस्क्राइब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण रव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते बघूयात। यापूर्वी आपण खव्यापासून गुलाबजाम कसे बनवायचे ते बघितलं होतं। तर होतं काय की बऱ्याचदा खवा किंवा मिल्क पावडर अवेलेबल नसते बऱ्याच ठिकाणी, तर त्यासाठी एक चांगला सबस्टिट्यूट म्हणून आपण इथे रव्याचे गुलाबजाम बनवू शकतो। अगदी साधी सोपी रेसिपी जी आपल्या घरामध्ये साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच आपण हे गुलाबजाम करू शकतो। तर हे गुलाबजाम बनवण्यासाठी इथे मी घेतलंय अर्धा कप बारीक रवा हवा आहे आपल्याला। जेवढा रवा आहे तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं। अर्धा कप रवा अर्धा कप दूध, इथे चुकून पाव कप आलाय पण आपल्याला अर्धा कप दूध हवंय। 1 चमचा तूप लागेल आणि 1 चमचा पिठी साखर। हे गुलाबजाम बनवण्यासाठी झालं। आता पाक बनवण्यासाठी अर्धा कप साखर, पाव कप पाणी आणि चिमूटभर वेलची पूड। सगळ्यात आधी आपण रव्याचं मिश्रण बनवून घेऊयात। त्यासाठी अर्धा कप दूध घालूयात पॅन मध्ये। पाव कप आधी घातलं, आणखी पाव कप घालते। दुधामध्ये आपण पिठी साखर घालतो। पिठी साखर घेतली कारण पिठी साखर पटकन विरघळते। आपली नेहमीची साखर घेतली काहीच हरकत नाही। आता याला एक उकळी काढून घ्यायची। दुधाला उकळी आलेली आहे। आता यामध्ये रवा घालूयात, त्याचबरोबर 1 चमचाभर तूप आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। बारीक रव्याचा वापर करायचा, जाड रवा नाही वापरायचा। आणि रवा भाजून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाही। हे व्यवस्थित असं मिसळून झालं की यावर झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवर फक्त एक वाफ काढून घेऊयात। साधारण 5 मिनिट हा रवा मी व्यवस्थित वाफवून घेतलेला आहे। आता गॅस बंद करायचा आणि हे जे मिश्रण आहे हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं। आता हे रव्याचं मिश्रण थोडंसं थंड करून घेऊया। ते थंड होईपर्यंत आपण साखरेचा पाक करूयात। तर सॉसपॅनमध्ये साखर घालायची आहे अर्धा कप आणि पाव कप पाणी। हे ढवळून घ्यायचं। साखर पूर्णपणे विरघळवून घ्यायची। साखर या ठिकाणी व्यवस्थित मेल्ट झालेली आहे, विरघळली आहे। आता साखर विरघळून झाली की आणखी एक फक्त 3 ते 4 मिनिट मध्यम आचेवर हा पाक आपण शिजवून घेणार आहोत। पटकन होतो हा पाक, फार वेळ नाही लागत। आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक नाही बनवायचा, फक्त थोडासा स्टिकी झाला पाहिजे, चिकट झाला पाहिजे। गुलाबजामसाठी फार असा पक्का पाक नाही लागत, पण त्याचबरोबर खूप कच्चाही नाही लागत। साखर विरघळल्यानंतर फक्त 3 ते 4 मिनिट मी हा पाक शिजवून घेतलाय। आता आपण याचं टेक्स्चर बघूयात। थोडासा चिकटसर असा झाला, तुम्ही बघू शकता। आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची, मिक्स करायचं आणि आता हे बाजूला ठेवूयात। साखरेचा पाक बनवून तयार झालाय। त्याचबरोबर हे रव्याचं मिश्रणही थोडंसं थंड करून घेतलं। आता हे काय करायचं, हे असं मळून याचा एक गोळा करून घ्यायचा। छान असं मॅश करून मळायचं, कणिक मळतो त्या पद्धतीने, आणि याचा मस्तपैकी असा गोळा करून घ्यायचा। आता तुम्हाला हवं असेल तर यामध्ये 2-3 चमचे मिल्क पावडर जरी घातली तरी चालेल। फक्त या रेसिपीसाठी मी रेकमेंड करेन की गाईच्या दुधाऐवजी तुम्ही फुल क्रीम मिल्क किंवा म्हशीचं दूध वापरा, त्यामुळे जराशी रिच टेस्ट किंवा टेक्स्चर येतं या गुलाबजामला।
तुम्ही जर पहिल्यांदा हे व्हिडिओ बघत असाल आणि अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या माहितीकरता या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक लाल रंगामध्ये सबस्क्राईबचं आयकॉन दिसेल, ते तुम्ही क्लिक केलं की बेलचं आयकॉन पण दिसेल, तेही क्लिक करायचं. म्हणजे तुम्ही या माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल आणि त्यामुळे काय होईल की तुम्ही माझी कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. आता हे मस्तपैकी असं गोळा करून झालेला आहे याचा. आता यापासून आपण असे छोटे छोटे गुलाबजाम करून घेऊयात. असे इथे गुलाबजामचे गोळे बनवून तयार आहेत आणि त्याचबरोबर तळणीसाठी तेलही मी गरम करून घेतलंय. आता हे गुलाबजाम तेलामध्ये सोडूयात. मंद आचेवर तळायचे. खूप हाय हीटवर तळले तर आतमध्ये हे कच्चं राहतं आणि बाहेरून रंग येतो. एकसारखं असं ढवळत राहत तळून घ्यायचं. गुलाबजाम एकसारखे तळले गेले. तिथे मस्त असा एकसारखा रंग आलाय, तांबूस, खूप छान दिसतात. आता इथे साखरेचं सिरप आहे माझ्याकडे, हे घ्यायचं आणि हे गुलाबजाम डायरेक्ट आपण सिरपमध्ये घालणार आहोत आणि गरम गुलाबजाम आपल्याला गरम सिरपमध्येच घालायचे. सिरप गार नको आहे. गरम साखरेचा पाक, त्यामध्ये गरम गरम गुलाबजाम. आता पुढची बाजू आपण तळून घेऊया. रवा गुलाबजाम बनवून तयार आहेत. तर हे गुलाबजाम कमीत कमी एक 7 ते 8 तास तरी पाकामध्ये सोक करून ठेवावे लागतात. तर तुम्ही रात्री करून ठेवू शकता, म्हणजे सकाळपर्यंत ते व्यवस्थित मुरतात. आता इथे जवळपास 4 तास झालेले आहेत. गुलाबजाम पाकामध्ये मुरत आहेत आणि तुम्ही बघू शकता आतपर्यंत पाक गेलेला आहे गुलाबजामच्या आणि गुलाबजामही मस्त असे मऊ झालेले आहेत. आपण एक गुलाबजाम काढून कट करून बघूयात. जबरदस्त टेक्स्चर खूप छान आलं आहे. मस्त असे मऊ लुसलुशीत झालेत आणि मेन म्हणजे हा पाक आतपर्यंत मुरला गेला आहे गुलाबजामचा, हे बघू शकता. तर तुमच्याकडे खवा मिल्क पावडर अवेलेबल नसेल तर किंवा चेंज म्हणूनही तुम्ही हे रवाचे गुलाबजामुन घरी बनवून बघू शकता. बऱ्याचदा दुधाची पण ॲलर्जी असते, तर हे रव्याचे गुलाबजाम परफेक्ट आहेत. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.